नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन मातीचं भांडं कसं वापरायचं ते बघणार आहोत. तर मी इथं हे मातीचं भांडं घेतलेलं आहे. भांडं बऱ्यापैकी जाड आहे, म्हणजे घेताना मातीचं भांडं हे जाडजूडच बघून घ्यायचं आहे. आणि हे असं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे भांडं ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये पूर्णपणे पाणी ओतायचं आहे. हे बघा, आणि एक रात्रभर हे भांडं या पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. जर मी सांगितलेल्या स्टेपप्रमाणे जर तुम्ही मातीची भांडी वापरलीत तर तुमची भांडी कधीही खराब होत नाहीत. बऱ्याच वेळा काय होतं की मातीचं भांडं जरी सगळं व्यवस्थित केलं तरी गॅसवर ठेवल्यानंतर ती तडकतात. तर अशा पद्धतीने वापरून बघा, मातीची भांडी अजिबात तुमची खराब होणार नाही आहे. तर असं मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलं आहे. त्याला छोटे छोटे बुडबुडे पण येत आहेत, तुम्ही बघू शकता. कारण जे मातीचं भांडं आहे ते पाणी ते ओढून घेतं आहे, ॲब्सॉर्ब करतं आहे. तर एक रात्रभर मी असं पाण्यामध्ये भिजवून ठेवलं आहे भांडं आणि दुसऱ्या दिवशी हे काढून घेतलेलं आहे. हे बघा. तर मातीच्या भांड्यामध्ये केलेला स्वयंपाक हा खूप उत्तम असतो, खूप पोषक असतो. त्यामुळे आवर्जून मातीची भांडी स्वयंपाकघरामध्ये वापरा, किचनमध्ये ठेवा आपल्या. तर आता हे काय करणार आहे, मी हे जरासं उन्हामध्ये ठेवून याला कोरडं करून घेणार आहे. कारण याला आता सगळीकडे पाणी लागलेलं आहे. त्यामुळे मी अगदी 10 मिनटं मी उन्हामध्ये ठेवलं आणि याला पूर्ण कोरडं करून घेतलं. कारण याच्यावर आपल्याला तेल लावायचं आहे. जर ओलं असेल तर आपल्याला याच्यावरती तेल लावायला मिळणार नाही. म्हणून अगदी मी 10 मिनटासाठी याला उन्हामध्ये ठेवलं आणि इथं तेल घातलेलं. तुम्ही कुठलंही कुकिंगचं तेल इथं वापरू शकता. असं तेल लावायचं आणि असं टिश्यू पेपर घेऊन आतून बाहेरून याला मस्त असं सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. आतून बाहेरून मस्त असं याला भांड्याला पूर्ण असं छान अगदी तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा. तर मातीचं भांडं वापरण्याचं माझी ही एक पद्धत झाली. तुमच्याकडे समजा कुठली वेगळी पद्धत असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही मातीची भांडी वापरली तर तुमची भांडी कधीही खराब होणार नाही आहेत. तर असं आतून बाहेरून छान अगदी हे तेल लावून घ्यायचं आहे. जो पण पदार्थ आपण मातीच्या भांड्यामध्ये शिजवतो तर त्याची जी पोषकता आहे ती खूप जास्त असते बाकीच्या भांड्यांपेक्षा. त्यामुळे मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहे हे. आणि नंतर हे भांडं जे आहे ते कडकडीत उन्हामध्ये बाहेर ठेवायचं आहे. आता माझ्याकडे ओपन नव्हतं म्हणून मी विंडोवरच ठेवलं. तुमच्याकडे समजा ओपन स्पेस असेल तर अगदी पूर्ण एक दिवसभर कडकडीत उन्हामध्ये हे ठेवून द्यायचं आहे. तसं ठेवून घेऊन मी याला धुवून घेतलं आणि आता पुढची प्रोसिजर बघूया. तर हे भांडं जे आहे त्याला एक पहिल्यांदा जे वापरतो तर त्यामुळे त्याला एक आतमधचा एक वेगळा असा वास असतो मातीचा. तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणून मी हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये भांडं भरून पाणी ओतलेलं आहे. मातीची भांडी वापरताना कधीही मोठ्या गॅस फ्लेमवर वापरायची नाही आहेत. मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच ही भांडी वापरायची आहेत. आणि ह्याला एक मी असं झाकण ठेवलं आणि हे जे पाणी आहे ते उकळू दिलेलं आहे मी. तर बघू शकता पाणी छान उकळलेलं आहे. पहिल्यांदाच वापरतो आहे त्यामुळे फर्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला असं मातीचं म्हणजे पाणी पूर्ण भरून घ्यायचं आहे भांड्यामध्ये आणि ते उकळून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी अगदी अर्धी वाटी साधे तांदूळ घातलेले आहे धुवून. तर साध्या तांदळाची पेज या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. कारण ही पेज आपण वापरणार नाही आहोत किंवा खाणार नाही आहोत. ही पेज आपण फेकून देणार आहोत. जर तुमच्याकडे कुठले प्राणी असतील तर त्यांना खायला घाला. तर अगदी अर्धी वाटी साधा तांदूळ घ्यायचा आहे आणि तो याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. याने काय होईल, या सगळ्या प्रोसिजरमुळे याच्या मातीच्या भांड्यामध्ये पहिला जो एक वेगळा वास असतो त्याचा ओरिजिनल, तर तो निघून जाईल आणि परफेक्ट वापरण्यासाठी आपल्याला मातीचं भांडं मिळेल. तर एक बघू शकता 5 ते 10 मिनटानंतर तांदूळ छान शिजलेले आहेत. मस्त अशी याची पातळ अशी पेस्ट झालेली आहे. तर मी आता गॅस बंद केला आणि हे जे सगळी पेस्ट आहे ती मी काढून टाकली आणि हे भांडं आहे ते पुन्हा मी स्वच्छ धुवून घेतलं. आता ह्या भांड्यामध्ये मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे. ते म्हणजे आमच्या मालवणी पद्धतीमधलं फोडणीचं वरण शेवग्याच्या शेंगा घातलेलं. तर तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातलेली आहे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि नंतर मग याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की नंतर मग याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. मस्त अगदी हे शेवग्याच्या शेंगा घातलेलं फोडणीची डाळ तुम्ही म्हणू शकता, तर ही तयार होते. तर कढीपत्ता चांगला परतवून घ्यायचा फोडणीमध्ये. तर पहिलंच रेसिपी मी या भांड्यामध्ये ही केलेली आहे. खूप छान झालेली होती ही डाळ याच्यामध्ये.
नंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि हळद पण फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. तर अर्धी वाटी ओलं खोबरं आणि त्याच्यात अगदी अर्धा पाव चमचा मी जिरं घातलं आणि ते मिक्सरला ओबडधोबड फिरवून घेतलं. खूप जास्त बारीक पेस्ट करण्याची गरज नाही आहे. जाडसरच पेस्ट मी याच्यामध्ये घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि अगदी 2 छोटे कोकम मी याच्यामध्ये घातलेले आहेत. छोटे आहेत म्हणून 2 वापरले, मोठे असतील तर एकच वापराने. याला एक उकळी येऊ दिलेली आहे आणि नंतर मग याच्यामध्ये शिजवलेली तूर डाळ घातलेली आहे. तर साधारणतः पाऊण वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून मी टोमॅटो आणि हिरवी मिरची घालून याला 4 शिट्ट्या दिल्या. नंतर मग डाळ शिजल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर 2 शेवग्याच्या शेंगा आहेत त्या याच्यामध्ये व्यवस्थित साफ करून घातल्या आणि मोठ्या गॅस फ्लेमवर त्या कुकरला मी 1 शिट्टी दिली आणि असं डाळ आणि त्या शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतल्या. अगोदरच शेवग्याची शेंग घालायची नाही, नाहीतर ती एकदम मऊ पडून जाते, त्याच्यात विरघळून जाते. तर कुकर बंद करून नंतर घालायची 1 शेवग्याच्या शेंगा आणि फुल गॅस फ्लेमवर त्याला 1 शिट्टी द्यायची. तर सगळं हे छान मिक्स करून झाल्यानंतर शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अगदी ही तूर डाळ तयार झालेली आहे. शेवगाच्या शेंगा घातलेली खूप अप्रतिम लागते. नक्की या प्रकारे करून बघा. तर मी पहिलीच रेसिपी या भांड्यामध्ये केली, खूप अप्रतिम झाली. भांडं पण सुंदर आलं, अजिबात ते कुठं त्याला तडा पडला किंवा ते खराब झालं असं अजिबात झालेलं नाही आहे. तर सांगितलेल्या पद्धतीमध्ये नवीन मातीची भांडी वापरा, तुमची पण भांडी अशीच सुंदर येतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.